नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा। बाहेर मस्तपैकी हिवाळा ऋतू चालू झालेला आहे। हवामानात बदल झाला की सर्दी, खोकला, ताप हा प्रत्येकाच्याच घरी येत असतो। पण ह्या सर्दी खोकल्यावर मी माझ्या घरी रामबाण असं औषध बनवते। सोपं आहे बनवायला। आपल्या घरच्याच मसाल्याच्या डब्यामध्ये हे सर्व औषध आहे। इथे 2 ग्लास पाणी घेतले, काली मिरी, लवंग, हिरवी वेलची, मसाला वेलची, अद्रक, ओवा, हळद, तुळशीची पानं आणि गूळ हे सर्व जिन्नस टाकून अर्धा होईपर्यंत शिजू द्यायचं। आता हे सर्व गाळून घ्यायचं आणि गरम गरमच सर्व करायचं। दिवसभरामध्ये 3 वेळा हा काढा प्यायचा, अर्धा अर्धा पेला। 3 दिवस प्यायल्यानंतर खोकला, सर्दी दूर पळून जाते। नक्कीच असा काढा घरी बनवा। मी बनवते, तुम्हीही बनवा। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा। थँक्यू।